नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपले सायन्स अँड टेक्नॉलॉजी इयत्ता 10वी पार्ट 2 मधलं चॅप्टर 2 लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स पार्ट 1 या चॅप्टरचे खरं तर आपल्या पुस्तकात 2 पार्ट केलेले, एक पार्ट 1 आणि एक पार्ट 2. त्यामधलं चॅप्टर 2 जे आहे लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स म्हणजे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1. या चॅप्टरमधील महत्त्वाचे मुद्दे आपण आधी बघूया. लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स अँड लाईफ प्रोसेसेस, सम न्यूट्रिएंट्स अँड एनर्जी efficiency, living organisms and energy production, and cell division, a life process. सुरुवातीलाच तुमच्या पुस्तकामध्ये विद्यार्थी मित्रांनो एक 9वीची रिव्हिजन म्हणून काही प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. जर तुमच्याकडे टेक्स्ट बुक असेल तर त्यात पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, पुस्तकात तुम्ही बघू शकतात. फर्स्ट क्वेश्चन आहे, हाऊ आर द फूड स्टफ्स अँड देअर न्यूट्रिएंट कंटेंट्स युजफुल फॉर बॉडी. म्हणजे त्यांनी विचारलंय तुम्हाला की अन्नपदार्थ आणि त्यातील पोषक तत्वे शरीरासाठी युजफुल म्हणजे उपयुक्त आहेत का. तर आपल्याला याचं उत्तर असं सांगता येईल की द फूड स्टफ्स अँड देअर न्यूट्रिएंट्स हेल्प इन द ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ आवर होल बॉडी. म्हणजे आपल्या संपूर्ण शरीराची वाढ आणि विकास होण्यासाठी फूडस्टफ्स आणि न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषक द्रव्य आपल्याला मदत करत असतात. त्यानंतरचाच कॅन यू रिकॉल मधला प्रश्न आहे, व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ बॅलन्स डाएट फॉर बॉडी. म्हणजे संतुलित आहाराचं आपल्या शरीरासाठी काय महत्त्व आहे. तर त्याचं उत्तर आपल्याला असं सांगता येईल, इन बॅलन्स डाएट all nutrients are in right proportion, and since diet very important, balanced diet very important to maintain our health. म्हणजे बॅलन्स डाएटमध्ये सगळ्या प्रकारच्या न्यूट्रिएंट्सचं प्रमाण प्रपोर्शन हे अतिशय योग्य असतं आणि त्यामुळे बॅलन्स डाएट आपल्या ग्रोथसाठी डेव्हलपमेंटसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. असे एक 5-6 प्रश्न तुमच्या त्या सुरुवातीच्या ह्याच्यात विचारलेले आहेत, ते प्रश्न वाचा. काही प्रश्नांची उत्तरं मी सांगितली आहेत. अजून एक प्रश्न आहे 5वा, विच सिस्टीम इज इन ॲक्शन फॉर रिमूव्हल ऑफ वेस्ट मटेरियल्स प्रोड्यूस इन ह्युमन बॉडी. त्यांनी तुम्हाला प्रश्न असा विचारला आहे की टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी मानवी शरीरात कुठली संस्था कार्यरत असते. तर याचे उत्तर तुम्हाला निश्चितच माहितीच असेल. एक्सक्रिएटरी सिस्टीम हेल्प्स इन द रिमूव्हल ऑफ वेस्ट मटेरियल्स प्रोड्यूस इन द ह्युमन बॉडी. म्हणजे उत्सर्जन संस्था आपल्या सर्वांच्या शरीरात कार्यरत असते की जेणेकरून वेस्ट मटेरियल बाहेर टाकण्यासाठी त्या सिस्टीमचा उपयोग आपलं शरीर करत असतं. तर असं या चॅप्टरमध्ये तुम्हाला एक रिव्हिजन म्हणून हे प्रश्न विचारले होते. आता आपण या चॅप्टरच्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. त्यामध्ये पहिला टॉपिक आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स अँड लाईफ प्रोसेसेस. व्हेरियस ऑर्गन सिस्टीम्स आर कंटिन्युअसली परफॉर्मिंग देअर फंक्शन्स इन ह्युमन बॉडी along with the various systems like digestive, respiratory, circulatory, excretory and control. Different external and internal organs are performing their functions independently, but through a complete coordination, this overall system is in action in more or less same way in all the organisms. Those are in need of continuous source of energy for this purpose. थोडक्यात त्यांना काय सांगायचं की आपल्या मानवी शरीरात अनेक प्रकारच्या संस्था या कार्य करत असतात. त्यामध्ये पचन संस्था आहे, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था, उत्सर्जन संस्था, नियंत्रण संस्था. यासोबतच शरीराचे अंतर्गत आणि बाह्य अवयव आपले कार्य स्वतंत्रपणे परंतु सर्वांच्या समन्वयातून करत असतात. ही सर्व यंत्रणा प्रत्येक सजीवांमध्ये कमी अधिक प्रमाणात कार्यरत असते. यासाठी आपल्याला अखंड ऊर्जेच्या स्रोताची आवश्यकता असते. मग ही ऊर्जा आपल्याला कुठून मिळते ते आपण बघूया. कार्बोहायड्रेट्स, फॅट्स अँड लिपिड्स आर द मेन सोर्सेस ऑफ दिस एनर्जी अँड इट इज हार्वेस्टेड बाय द मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट इन ईच सेल. इट इज नॉट लाईक दॅट ओनली फूड स्टफ इज सफिशियंट फॉर एनर्जी प्रोडक्शन, बट ऑक्सिजन इज ऑल्सो नेसेसरी.
All these, that is foodstuffs and oxygen, are transported up to the cell via circulatory system. Besides, it is coordinated by the control system of the body. That is, each life process contributes in its own way in the process of energy production. Functioning of all these life processes also requires the energy. मग आपल्याला ज्या ऊर्जेची गरज असते ती ऊर्जा आपल्याला कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने या अन्नपदार्थ या ऊर्जेचे मुख्य स्रोत असून प्रत्येक पेशीमध्ये असलेल्या तंतुकणिकांच्या मदतीने ही ऊर्जा मिळवली जाते. ऊर्जा निर्मितीसाठी फक्त अन्न घटकच लागतात असे नाही, तर त्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची सुद्धा अत्यंत गरज असते. हे सर्व घटक परिवहन संस्थेद्वारे पेशीपर्यंत पोहोचतात आणि या सर्व प्रक्रियेवर नियंत्रण संस्थेचे नियंत्रण असते. म्हणजेच ऊर्जा निर्मितीसाठी प्रत्येक जीवन प्रक्रिया म्हणजे लाईफ प्रोसेस आपल्या परीने एक प्रकारे आपल्याला हेल्प करत असते, हातभार लावत असते. थोडक्यात काय तर आपल्याला कुठलीही लाईफ प्रोसेस पार करण्यासाठी किंवा पार पाडण्यासाठी एनर्जी म्हणजे ऊर्जेची अत्यंत गरज असते. आपण जे फळं, भाजीपाला म्हणजे फ्रुट्स, व्हेजिटेबल्स खातो त्यातून आपल्याला न्यूट्रिएंट्स मिळत असतात आणि त्या न्यूट्रिएंट्सद्वारे आपण आपलं स्वतःचं पोषण घडवून आणत असतो. पुढचा टॉपिक बघूया. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पुस्तकात अजून एक प्रश्न विचारलेला टेक्स्टबुकमध्ये की बऱ्याच वेळा आपण बघतो की खेळाडू खेळ खेळत असतात आणि खेळादरम्यान मध्ये मध्ये ते काहीतरी पेय घेतात किंवा काहीतरी अन्नपदार्थ घेतात. त्या संदर्भातला प्रश्न आहे, व्हाय मे बी द प्लेयर्स कन्झ्युमिंग दिस फूड स्टफ्स. म्हणजे खेळाडू खेळ खेळताना मध्यंतरामध्ये काहीतरी अन्नपदार्थ सेवन करतात, तर ते का घेत असावेत? खेळाडू खेळ खेळून खूप थकतात, दमतात, त्यांचे मसल्स पण खूप थकलेले असतात आणि अशा वेळेस त्यांच्या मसल्समध्ये लॅक्टिक ॲसिड तयार होतं आणि त्यांना थकवा जाणवतो. म्हणून मग फूड स्टफ्स किंवा काही ज्युसेस, फ्रूट ज्युसेस घेतल्यामुळे नक्कीच त्यांना काय मिळते? एनर्जी मिळते. आपला नेक्स्ट टॉपिक आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझम अँड एनर्जी प्रोडक्शन, म्हणजे सजीव आणि ऊर्जा निर्मिती. इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स या टॉपिकच्या आधी आपल्याला एक डायग्राम आपल्या स्क्रीनवर दिसते आहे. ॲक्च्युली ती जी डायग्राम आहे ती आहे ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम. डायग्राम बघूया आपण आधी. ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टीम डायग्राम आपल्या समोर आहे. त्यातले जे बाजूला त्यांनी चौकोन दिले आहेत तुमच्या पुस्तकात, तिथे नावं नाही आहेत. ती नावं आपल्याला तिथे द्यायची आहेत. अगदी वरतून सुरुवात केली म्हणजे नाकापासून तर अगदी वरच्या चौकोनात येईल तिथे नोज, त्यानंतर त्याखाली माउथ, तिसऱ्या चौकोनात त्याच्या खालच्या लेरेनिक्स, त्यानंतर ब्रॉन्काय, डायफरगम, अल्व्हिओली आणि दुसऱ्या साईडला खालचा चौकोन आहे तिथे येईल लंग्स आणि त्याच्यावरती येईल ट्रॅकिया. अशी ही सगळी नावं या डायग्रामची आहेत. त्याच्या बाजूचं जी त्याचं वर्णन आहे किंवा इन्फॉर्मेशन दिली ती वाचते बघा. In living organisms, respiration occurs at two levels as body and cellular level. म्हणजे सजीवांमध्ये दोन स्तरांवर श्वसन होत असतं. एक म्हणजे बॉडी लेवलवर म्हणजे शरीर स्तरावर आणि दुसरं सेल्युलर लेवलवर म्हणजे पेशी स्तरावर. ऑक्सिजन and carbon dioxide are exchanged between body and surrounding in case of respiration occurring at body level. In case of respiration at cellular level, foodstuffs are oxidized either with or without help of oxygen. थोडक्यात काय तर मी म्हटल्याप्रमाणे दोन स्तरावर सजीवांमध्ये रेस्पिरेशन घडतं. बॉडी लेवलवर होणाऱ्या श्वसनात ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड या वायूंची शरीर आणि सभोवतालचं वातावरण यामध्ये देवाणघेवाण होते. तर पेशी स्तरावर म्हणजे सेल्युलर लेवलवर होणाऱ्या श्वसनात अन्नपदार्थांचे ऑक्सिजनच्या मदतीने किंवा ऑक्सिजनच्या विना म्हणजे ऑक्सिजन शिवाय सुद्धा ऑक्सिडीकरण केलं जातं. तर असा हा टॉपिक आहे. डायग्राम आणि त्याचं एक्सप्लेनेशन या दोन्ही गोष्टी यात अर्थातच महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये परत एक प्रश्न विचारलेला आहे, हाऊ मेनी ॲटम्स ऑफ कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन आर रिस्पेक्टिव्हली प्रेझेंट इन अ मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज. प्रश्न विचारला आहे की ग्लुकोजच्या एका मॉलिक्यूलमध्ये म्हणजे रेणूमध्ये
कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे अनुक्रमे किती अणू असतात? तर जर तुम्हाला ग्लुकोजचा फॉर्म्युला माहिती असेल तर नक्कीच तुम्ही त्या प्रत्येकाचं सेपरेटली ॲटम्स किती असतात हे सांगू शकाल. ग्लुकोजचा फॉर्म्युला आहे C6H12O6. त्यामुळे कार्बनचे ॲटम्स आहेत 6, हायड्रोजनचे ॲटम्स आहेत 12 आणि ऑक्सिजनचे ॲटम्स आहेत 6. सेकंड क्वेश्चन विचारला आहे की which types of chemical bonds are present between all these atoms? या सगळ्या ॲटम्समध्ये कुठला केमिकल बॉन्ड असतो? तर या सगळ्या ॲटम्समध्ये कोव्हॅलंट बॉन्ड असतो आणि त्या कोव्हॅलंट बॉन्डने एकमेकांशी कनेक्टेड असतात. थर्ड क्वेश्चन आहे, इन टर्म्स ऑफ केमिस्ट्री व्हॉट हॅपन्स ॲक्च्युअली व्हेन अ मॉलिक्यूल इज ऑक्सिडाइज्ड? म्हणजे जेव्हा एखाद्या मॉलिक्यूलचं ऑक्सिडीकरण होतं म्हणजे नेमकं काय होतं? तर ऑक्सिडेशन प्रक्रिया होते म्हणजे काय की ऑक्सिजन गेन केला जातो आणि इलेक्ट्रॉन्स लूज केले जातात. त्या प्रकाराला त्या मॉलिक्यूलचं ऑक्सिडायझेशन झालं असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट, carbohydrates of the food that we consume every day are mainly utilized for production. म्हणजे आपण रोज जे अन्नपदार्थ खातो त्यातील कार्बोहायड्रेट्सचा उपयोग आपण जी आपल्याला एनर्जी हवी त्यासाठी आपण करतो किंवा करत असतो. दिस एनर्जी इज ऑब्टेन इन द फॉर्म ऑफ ATP. आणि ही जी एनर्जी आपण मिळवतो कार्बोहायड्रेट्सद्वारा ही ATPच्या स्वरूपात मिळवली जाते. ATP इज अ मॉलिक्यूल. And what is the long form of ATP? That is adenosine triphosphate. And this is short form is ATP. For this purpose, glucose, a type of carbohydrates, is oxidized step by step in the cells. This is called as cellular respiration. Cellular respiration occurs among the living organism by two methods. मग आपल्या सेलमध्ये टप्प्याटप्प्याने या कार्बोहायड्रेट्सचं ऑक्सिडीकरण केलं जातं आणि यालाच सेल्युलर लेवलचं रेस्पिरेशन असं आपण म्हणतो, म्हणजे पेशी स्तरावरील श्वसन. सजीवांमध्ये पेशी स्तरावर होणारे श्वसन दोन टाईपचं असतं. फर्स्ट टाईप इज एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे ऑक्सिश्वसन, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन भाग घेतो किंवा ऑक्सिजन युक्त. अँड सेकंड टाईप इज एनारोबिक रेस्पिरेशन की ज्याच्यामध्ये ऑक्सिजन भाग घेत नाही, ऑक्सिजन इज नॉट इन्व्हॉल्व. हे दोन टाईपचे श्वसनाचे प्रकार म्हणजे एरोबिक रेस्पिरेशन अँड एनारोबिक रेस्पिरेशन. अँड देन इन एरोबिक रेस्पिरेशन ग्लुकोज इज ऑक्सिडाइज इन 3 स्टेप्स. आणि मग या ऑक्सिश्वसनामध्ये ग्लुकोजचं ऑक्सिडीकरण 3 टप्प्यांमध्ये होतं, 3 पायऱ्यांमध्ये होतं. त्यातली फर्स्ट स्टेप आहे ग्लायकोलिसिस. ग्लायकोलिसिस म्हणजे ग्लुकोजचं विघटन. बघूया ही प्रोसेस. Process of glycolysis occurs in cytoplasm. A molecule of glucose is oxidized step by step in this process, and 2 molecules of each, that is pyruvic acid, ATP, NADH2, and water are formed. या प्रक्रियेमध्ये ग्लुकोजच्या एका रेणूचं टप्प्याटप्प्याने विघटन होऊन त्यामध्ये पायरुविक ॲसिड, ATP आणि NADH2 आणि पाणी यांचे प्रत्येकी 2-2 रेणू तयार होतात. Molecules of pyruvic acid formed in this process are converted into molecules of acetyl coenzyme A. 2 molecules of NADH2 and 2 molecules of CO2 are released during this process. याशिवाय या प्रक्रियेत तयार झालेले पायरुविक ॲसिडचे रेणू ॲसिटिल कोएन्झाइम A या रेणूमध्ये रूपांतरित केले जातात आणि या प्रक्रियेवेळी कार्बन डायऑक्साईडचे 2 रेणू आणि NADH2चे 2 मॉलिक्युल्स किंवा रेणू तयार होतात. ही झाली याची ग्लायकोलिसिसची फर्स्ट स्टेप. सेकंड स्टेप आहे ट्रायकार्बोक्झिलिक ॲसिड सायकल. यालाच थोडक्यात क्रेब्स सायकल असंही म्हटलं जातं. बोथ मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटाइल CoA enter the mitochondria. Cyclic chain of reactions called as triboxylic acid cycle is operated on it in the mitochondria. Acetyl part of acetyl CoA is completely oxidized through this cyclic process and molecules CO2, H2O, NADH2, FADH2 are derived. थोडक्यात ॲसिटाइल कोएन्झाइम रेणू ए या रेणू तंतुकणिकेमध्ये जातात. तेथे त्यावर ट्रायकार्बोक्झिलिक आम्लचक्र ही चक्रीय अभिक्रिया राबवली जाते आणि ॲसिटाइलचं पूर्णपणे ऑक्सिडीकरण केलं जातं आणि त्याद्वारे CO2, H2O, NADH2, FADH2 आणि ATP यांचे मॉलिक्युल्स आपल्याला तिथे तयार झालेले बघायला मिळतात.
आता हे NADH2 आणि FADH2 म्हणजे काय? हा प्रश्न विद्यार्थ्यांना तुम्हाला नक्कीच पडला असेल. NADH2 म्हणजे निकोटिनामाइड ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड हा त्याचा लॉंग फॉर्म आहे आणि FADH2 मीन्स फ्लॅविन ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड. हे दोन्ही ॲक्च्युली एन्झाईम्स आहे. त्याला आपण मराठीमध्ये विकर असं म्हणतो आणि हे सेलमध्ये तयार होतात, पेशीमध्ये तयार होतात आणि सेल्युलर रेस्पिरेशनमध्ये हे दोन्ही एन्झाईम्स अत्यंत महत्त्वपूर्ण कामगिरी पार पाडत असतात. तर NADH2 आणि FADH2 चा लॉंग फॉर्म तुमच्या टेक्स्टबुकच्या पेज नंबर 14 वरती दिलेला आहे. ही झाली आपली सेकंड स्टेप. यानंतर आपण बघणार आहोत थर्ड स्टेप, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिॲक्शन. यालाच शॉर्टमध्ये ETC रिॲक्शन असंही म्हटलं जातं. Molecules of NADH2 and FADH2 form during all above processes participate in electron transfer chain reaction. Due to this, 3 molecules of ATP are obtained from each NADH2 molecule and 2 molecules of ATP from each FADH2 molecule. या इलेक्ट्रॉन चेन रिॲक्शनमध्ये मायटोकॉन्ड्रियामध्ये ॲक्च्युली सगळ्या रिॲक्शन्स पार पडतात. मायटोकॉन्ड्रिया म्हणजे आपण मराठीत त्याला तंतुकणिका म्हणतो. तर या वरील सर्व प्रक्रियांच्या वेळी तयार झालेल्या NADH2च्या प्रत्येक रेणूपासून 3 आणि FADH2च्या प्रत्येक रेणूपासून 2 ATPचे रेणू तयार होतात. या प्रक्रियेमध्ये ATPच्या रेणूंव्यतिरिक्त पाण्याचे रेणूसुद्धा म्हणजे वॉटर मॉलिक्युल्ससुद्धा तयार झालेले मिळतात. अशा प्रक्रियेने या ऑक्सिश्वसनामध्ये ग्लुकोज पूर्णपणे ऑक्सिडायझेशन होऊन त्याचबरोबर CO2, H2O आणि एनर्जी हे 3 पदार्थ किंवा 3 भाग आपल्याला तयार झालेले पाहायला मिळतात. Thus, a molecule of glucose is completely oxidized in aerobic respiration and molecules of CO2, H2O are produced along with energy. म्हणजे CO2 तर तयार होतोच, H2O तयार होतो, पण त्याचबरोबरच खूप मोठ्या प्रमाणात एनर्जी म्हणजे ऊर्जासुद्धा ग्लुकोजचं ऑक्सिडायझेशन होत असताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात ऊर्जा म्हणजे एनर्जी बाहेर पडते. नेक्स्ट टॉपिककडे जाऊया आपण. आता आपण जी ETC रिॲक्शन बघितली त्या संदर्भातच ही डायग्राम आहे. या डायग्रामचं नाव आहे ATP एनर्जी करन्सी. त्याच्या वरची डायग्राम बघूया. सॉरी, खालची डायग्राम आहे. वरची डायग्राम आहे मायटोकॉन्ड्रिया अँड ट्रायकार्बोक्सिलिक ॲसिड सायकल. त्या डायग्राम तुम्ही जर बघितली तर ती ॲक्च्युली मायटोकॉन्ड्रियाची डायग्राम आहे. त्याच्यामध्ये नावं बघूया आपण आधी. आउटर मेम्ब्रेन, इनर मेम्ब्रेन, मायटोकॉन्ड्रियल मॅटर, फॅटी ॲसिड्स अँड देन पायरुव्हिक ॲसिड्स. तर ही सगळी नावं तुम्हाला परिचित आहेत. 9वीत सगळी नावं गेलेली आहेत. डायग्राम त्या चेन रिॲक्शनशी संबंधित आहे, जे मगाशी मी मागच्या स्लाईडमध्ये एक्सप्लेन केलं. त्यानंतर पुढची डायग्राम आहे ATP एनर्जी करन्सी. म्हणजे ATP म्हणजे तुम्हाला तर माहिती झालं, ATP इज एनर्जी मॉलिक्यूल दॅट इज ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट मॉलिक्यूल. खूप मोठ्या प्रमाणात ज्यामध्ये एनर्जी स्टोअर केली जाते त्याला आपण ATP म्हणतो. म्हणून त्याला एनर्जी करन्सी असं म्हटलेलं आहे. तर या डायग्राममध्ये सगळ्यात आधी ॲडेनाइन, रायबोज, देन फॉस्फेट बॉन्ड्स विथ मोर एनर्जी आणि ही जी अभिक्रिया ही झाल्यानंतर याच्यामधून ॲडेनाइन, रायबोज, इनऑर्गॅनिक फॉस्फेट्स अँड देन लास्टली एनर्जी इज रिलीज. म्हणजे एनर्जी मोठ्या प्रमाणात मुक्त झालेली आपल्याला दिसते. मग ही ATP मधील एनर्जी केव्हा वापरली जाते त्याचा पुढच्या पॅरेग्राफमध्ये बघूया. If there is insufficient amount of carbohydrates in body due to exceptional conditions like fasting and hunger, then lipids and proteins are used for energy production. म्हणजे जेव्हा आपला उपास असतो किंवा उपासमार होते, काही लोकांना पुरेसं अन्न मिळत नाही, त्यांची उपासमार होते, उपोषण होतं, यासारख्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर आपल्या शरीरात कार्बोहायड्रेटचा साठा कमी झाला तर ऊर्जा मिळवण्यासाठी आपण शरीरातील जे फॅटी ॲसिड्स आहेत, प्रोटीन्स आहेत, त्यांचा वापर करतो. In case of lipids, they are converted into fatty acids, whereas proteins into amino acids. Fatty acids and amino acids are converted into acetyl coenzyme A, and energy is obtained through complete oxidation of acetyl coenzyme A by the process of Krebs cycle in mitochondria. स्निग्ध पदार्थांबाबत त्यांचं रूपांतर मेदाम्लांमध्ये केलं तर प्रथिनांचं रूपांतर अमिनो आम्लामध्ये होतं आणि मेदाम्ले आणि अमिनो आम्ले ॲसेटाइल कोएन्झाइम ए मध्ये रूपांतरित केली जातात
आणि या अभिक्रियेद्वारे मायटोकॉन्ड्रियामध्ये म्हणजे तंतुकणिकांमध्ये पूर्णतः ऑक्सिडीकरण केलं जाऊन ऊर्जा मिळवली जाते. म्हणजे एनर्जी खूप मोठ्या प्रमाणात तिथून रिलीज होते आणि ती ATP मॉलिक्यूलमध्ये स्टोअर केली जाते. त्यानंतर आपल्या या चॅप्टरमध्ये 2 अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आकृत्या आहेत, ज्या एक चार्ट प्रमाणे आपल्या समोर दिलेल्या आहेत. परीक्षेत पण या बऱ्याच वेळा विचारल्या गेलेल्या आहेत बोर्डाच्या परीक्षेला. या पहिले जे चार्ट फ्लो दिसतोय तुम्हाला, तो जो आहे तर तो आहे एनर्जी प्रोडक्शन थ्रू एरोबिक रेस्पिरेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स अँड फॅट्स. तर वरती हे तुम्हाला असं चार्ट फ्लो काढून दिलेला असतो. त्याच्यामध्ये काही बॉक्स हे रिकामे असतात जे तुम्ही भरायचे असतात परीक्षेत आणि काही भरलेले असतात. तर बघूया आपण ही पहिली आकृती. लिपिड्स, कार्बोहायड्रेट्स अँड प्रोटीन्स. लिपिड्स कन्वर्ट इंटू फॅटी ॲसिड्स. Carbohydrates convert into glycolysis. Then glycolysis converts pyruvic acid. Pyruvic acid converts acetyl coenzyme A. Then Krebs cycle. And lastly, CO2 plus H2O plus energy. Proteins converts into amino acids. And fatty acids and amino acids convert into acetyl coenzyme A. And this acetyl coenzyme A converts into Krebs cycle. And lastly, Krebs cycles form 3 products, that is CO2 carbon dioxide plus water H2O and plus energy. तर असा हा एरोबिक रेस्पिरेशनचा चार्ट आहे. तसाच एनरोबिक रेस्पिरेशनचा पण त्याच्याच बाजूला चार्ट फ्लो काढलेला आहे. तो पण मी एक्सप्लेन करते बघा. स्टार्ट फ्रॉम ग्लुकोज, then glucose converts into pyruvic acid, glycolysis, then pyruvic acid. Pyruvic acid into fermentation. Fermentation converts into alcohol, alcohol into yeast. And glycolysis converts pyruvic acid. Pyruvic acid converts fermentation. Fermentation converts different products, example vinegar, vitamins, etc. And lastly, various microbes. And last part, pyruvic acid converts into fermentation. Fermentation converts into lactic acid. And lactic acid converts into erythrocytes, muscle cells. असा हा पण एनरोबिक रेस्पिरेशनचा चार्ट. यामध्ये पण काही चार्ट परीक्षेत विचारताना ब्लँक असतात, जे तुम्ही भरायचे असतात आणि काही चार्ट हे भरून दिलेले असतात. त्यानंतरचा टॉपिक आहे एनर्जी प्रोडक्शन इन मायक्रो ऑर्गॅनिझम्स थ्रू एनरोबिक रेस्पिरेशन. म्हणजे विनॉक्सी श्वसन करणाऱ्या सूक्ष्मजीवांची ऊर्जा निर्मिती कशा प्रकारे केली जाते. Some organisms cannot live in presence of oxygen. Example, many bacteria. Such living organisms have to perform anaerobic respiration for energy production. म्हणजे काही सजीव हे ऑक्सिजनच्या सानिध्यात राहू शकत नाही. उदाहरण बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू. आणि अशा सजीवांना ऊर्जा मिळवण्यासाठी एनरोबिक रेस्पिरेशनचा म्हणजे विनॉक्सी श्वसनाचा अवलंब करावा लागतो. विनॉक्सी श्वसनाचे ग्लुकोजचं विघटन आणि किण्वन हे 2 स्टेप्स आहेत. आणि यात ग्लुकोजचं पूर्णपणे डिऑक्सिडायझेशन म्हणजे विघटन होऊन त्यापासून अतिशय कमी ऊर्जा मिळते. Glycolysis and fermentation are 2 steps of anaerobic respiration. Glucose is incompletely oxidized and less amount of energy is obtained in this type of respiration. Pyruvic acid produced through glycolysis is converted into other organic acids or alcohol with the help of some enzymes in this process. And this is called as fermentation. फर्मेंटेशन काय कशाला म्हणतात ते यांनी दिलेलं आहे. फर्मेंटेशन म्हणजे किण्वन प्रक्रिया थोडक्यात. आता फर्मेंटेशन ही प्रोसेस आपल्याला कळली आहे की काही ग्लुकोजच्या विघटनातून तयार झालेले पायरुव्हिक ऍसिड एन्झाईम्स म्हणजे विकरांच्या मदतीने कार्बनी आम्लांमध्ये किंवा अल्कोहोलमध्ये रूपांतरित केले जातात. याला आपण फर्मेंटेशन म्हणतो. परंतु काही हायर प्लांट्स असतात म्हणजे उच्चस्तरीय वनस्पती, प्राणी, ऑक्सिजनच्या सानिध्यात राहू शकणारे सूक्ष्मजीव यांच्या सभोवती ऑक्सिजन वायूची जर पातळी कमी झाली तर ते सुद्धा ऑक्सिजन ऐवजी विनॉक्सी श्वसनाचा अवलंब करतात म्हणजे एनरोबिक रेस्पिरेशन करायला सुरुवात करतात. त्याचं एक्झाम्पल आपल्याला देता येईल की व्यायाम वगैरे आपण एक्सरसाइज करतो तर एक्सरसाइज करत असताना
आपण जर एक्सरसाइज करायला घेतलं तर आपण आपले मसल्स जे असतात ते थकतात किंवा आपल्याला सुद्धा थकवा जाणवायला लागतो आणि मग अशा वेळेस आपल्या शरीरात ऊर्जा कमी तयार होऊन लॅक्टिक ॲसिड साठतं आणि आपल्याला थकल्यासारखं वाटतं आणि अशा वेळेस आपले जे काही मसल्स असतात ते सुद्धा एनरोबिक रेस्पिरेशन करायला सुरुवात करतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपण सीड प्लांट करतो म्हणजे बीजांकुरण करतो, बीजांकुरणाच्या वेळी जमीन पाण्याखाली बुडाली असल्यास ती बीजं ते सीड्ससुद्धा एनरोबिक रेस्पिरेशन करतात म्हणजे विनॉक्सी श्वसन करतात. ही त्याची उदाहरणं आपल्याला एनरोबिक रेस्पिरेशनची सांगता येतील. नेक्स्ट टॉपिक आहे एनर्जी फ्रॉम डिफरंट फूड कंपोनंट्स म्हणजे विविध अन्न घटकांपासून मिळणारी ऊर्जा. Proteins are the micromolecules formed by bonding together many amino acids. Proteins of animal origin are called as first class proteins. फर्स्ट क्लास प्रोटीन्स म्हणजे चांगल्या प्रतीचे प्रथिनं. म्हणजे आपण जर का समजा गरजेपेक्षा जास्त खाल्लं तर ते कार्बोहायड्रेट्स जे असतात त्या अन्नातले ते आपल्या शरीरातील यकृतामध्ये स्नायूंमध्ये ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवले जातात आणि त्यालाच आपण थोडक्यात त्यापासून आपण प्रोटीन्स तयार होतात असं म्हणायला हरकत नाही. मग अमिनो आम्लाचे म्हणजे अमिनो ॲसिड्सचे अनेक मॉलिक्युल्स एकमेकांना जोडून जो एक महारेणू तयार होतो त्याला प्रथिनं म्हणतात आणि प्राणीज पदार्थांपासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिनं किंवा फर्स्ट क्लास प्रोटीन्स असं म्हटलं जातं. तर आपल्याला वी गेट 4 किलो कॅलरी ऑफ एनर्जी पर ग्रॅम ऑफ प्रोटीन्स म्हणजे पर ग्रॅम प्रोटीनच्या मागे आपल्याला 4 किलो कॅलरी एवढी एनर्जी किंवा ऊर्जा प्राप्त होत असते. अमिनो ॲसिड्स आर ऑब्टेन्ड आफ्टर डायजेशन ऑफ प्रोटीन्स. Those amino acids are absorbed in the body and transported up to each organ and cell via blood. From these amino acids, organs and cells produce various proteins necessary for themselves and the whole body. पर ग्रॅम आपल्याला प्रत्येक प्रोटीन मार्फत 4 किलो कॅलरी एवढी एनर्जी तर मिळतेच, पण या प्रोटीन्सचं डायजेशन झाल्यानंतर त्यापासून अमिनो ॲसिड्स तयार होतात आणि हे अमिनो ॲसिड्स आपल्या बॉडीमध्ये डायजेस्ट होतात, शोषली जातात आणि ब्लडद्वारे आपल्या प्रत्येक ऑर्गनपर्यंत, पेशीपर्यंत, सेलपर्यंत पोहोचवली जातात. वेगवेगळे अवयव, ऑर्गन्स आणि सेल्स त्या अमिनो ॲसिड्सपासून आपल्या शरीराला आवश्यक असलेली प्रोटीन्स तयार करतात आणि त्याची आकृती आपल्याला पुढे दिलेली आहे. त्याची उदाहरणं दिलेली आहे आकृतीमध्ये की वेगवेगळे ऑर्गन वेगवेगळे प्रोटीन्स कसे तयार करतात. त्यामध्ये स्किन काय तयार करतं, कुठलं प्रोटीन तयार करतं तर मेलॅनिन, केराटिन, बोन्स, ऑसिन, cells, various proteins of cell membrane, various enzymes, pancreas ज्याला आपण मराठीत स्वादुपिंड म्हणतो, insulin, trypsin, pituitary glands, various hormones, muscles, actin and myosin flexible proteins and last blood, hemoglobin and antibodies. म्हणजे वेगवेगळे ऑर्गन्स वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स किंवा अमिनो ॲसिड्स कसे तयार करतात ही त्याची डायग्राम आहे. नेक्स्ट टॉपिक बघूया. सेल डिव्हिजन अँड इसेन्शियल लाईफ प्रोसेस म्हणजे पेशी विभाजन एक आवश्यक जीवन प्रक्रिया. देयर आर 2 टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन as mitosis and meiosis. Mitosis occurs in somatic cells and stem cells of the body, whereas meiosis occurs in germ cells. Before study of cell division, we should know the structural organization of cell that we have studied earlier. Each cell has a nucleus. Besides, other cell organelles are also present. Let us study the cell division with the help of this information. पेशी विभाजन हा खरं तर एक सजीवांचा अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म आहे म्हणजे सेल डिव्हिजन. आणि या गुणधर्मामुळे आपण एका सजीवापासून नवीन सजीव निर्माण करू शकतो. बहुपेशीय सजीवांच्या शरीराची वाढ होऊ शकते आणि शरीराची झालेली जी काही झीज आहे ती सुद्धा आपण भरून काढू शकतो. तर पेशी विभाजनाचे सेल डिव्हिजनचे मेनली 2 टाइप्स आहेत, 2 प्रकार आहेत. पहिलं म्हणजे मायटोसिस सूत्री विभाजन, दुसरं म्हणजे मेयोसिस अर्धगुणसूत्री विभाजन. मायटोसिसमध्ये ज्या काही सेल्स असतात त्या सेल्स एक प्रकारे मेयोसिसमध्ये त्याचं विभाजन होतं, डिव्हिजन होतं आणि म्हणून पेशी विभाजनाचा अभ्यास करण्यापूर्वी म्हणजे सेल डिव्हिजनचा अभ्यास करण्यापूर्वीच आपल्याला सेलचं कन्स्ट्रक्शन रचना माहिती असणं गरजेचं आहे. खरं तर आपण 9वीत सेल जी काही रचना आहे पेशीची कंपोजिशन आहे ते आपण अभ्यासलेलं आहे.
प्रत्येक न्यूक्लियसमध्ये एक सेल न्यूक्लियस असतं, म्हणजे पेशीचं केंद्रक असतं, आणि त्या व्यतिरिक्त इतर ऑर्गन्स पण असतात. आणि याच इन्फॉर्मेशनच्या आधारे आपण आता मायटोसिस आणि मिओसिस याचा स्टडी करणार आहोत. Let us study the cell division with the help of this information. Before any type of cell division, the cell doubles up its chromosome number present in its nucleus. That is, if chromosome number is 2n, that is double up to 4n. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या सेल डिव्हिजन पूर्वी पेशी विभाजनापूर्वी त्याच्या न्यूक्लियसमध्ये असलेल्या क्रोमोझोम्सची जी संख्या आहे ती दुप्पट करते. म्हणजे जर तुमच्या क्रोमोझोम्सची संख्या ही 2n असेल तर ती 4n केली जाते. मायटोसिस, त्याला आपण मराठीत सूत्री पेशी विभाजन म्हणतो. सोमॅटिक सेल्स अँड स्टेम सेल्स डिवाइड बाय मायटोसिस, म्हणजे काय पेशी आणि मूलपेशी या सूत्री विभाजनाने विभाजित होतात. Mitosis is completely through two main steps. Those two steps are karyokinesis, that is nuclear division, and cytokinesis, cytoplasmic division. Karyokinesis is completed through 4 steps. याचे पण एकूण 4 टप्पे, 4 पायऱ्या आहेत. मेन म्हणजे मायटोसिसचे 2 टप्पे. त्यातलं पहिलं म्हणजे कार्योकिनेसिस आणि सेकंड सायटोकिनेसिस, आणि याचे परत 4 टप्पे. त्यातला पहिला टप्पा आहे ए, that is prophase, पूर्वावस्था. In prophase, condensation of basically thin thread-like chromosomes starts. Due to this, they become short and thick, and they start to appear along with their pairs of sister chromatids. Centrioles duplicate, and each centriole moves to opposite poles of the cells. Nuclear membrane and nucleus start to disappear. या प्रोफेज या अवस्थेमध्ये किंवा या टप्प्यामध्ये अत्यंत नाजूक असलेले क्रोमोझोम्सचे जे काही धागे असतात ते आखूड होतात आणि जाडी होतात. त्यांच्या अर्धगुणसूत्र जोडीसहित ते दृश्य व्हायला सुरुवात होते आणि सेंट्रिओल म्हणजे ताराकेंद्र द्विगुणित होते आणि प्रत्येक ताराकेंद्र पेशीच्या विरुद्ध ध्रुवांना जाते. न्यूक्लिअर मेम्ब्रेन म्हणजे केंद्रकाचं आवरण आणि न्यूक्लिओलस म्हणजे केंद्रिका हे नाहीसे व्हायला सुरुवात होते. हे या पहिल्या स्टेपमध्ये घडतं. ए स्टेपमध्ये, प्रोफेजमध्ये. बी स्टेप आहे मेटाफेज, मध्यावस्था म्हणतात त्याला. न्यूक्लिअर मेम्ब्रेन completely disappears in metaphase. Chromosomes complete their condensation and become clearly visible along with their sister chromatids. All chromosomes are arranged parallel to equatorial plane, that is central plane of the cell. Special type of flexible protein fibers are formed between centromere of each chromosome and both centrioles. प्रोफेज या टप्प्यामध्ये किंवा या स्टेपमध्ये अत्यंत नाजूक धाग्यासारखे असलेले क्रोमोझोम्सचे फोल्डिंग होते, कंडेन्सेशन होतं आणि त्यामुळे ते आखूड आणि जाड होऊन प्रोफेज नाही, मेटाफेजमध्ये केंद्रकावरण पूर्णपणे नाहीसे होते आणि क्रोमोझोम्सचं घनीकरण होऊन प्रत्येक गुणसूत्र त्याच्या अर्धगुणसूत्र जोडीसहित स्पष्टपणे दिसतात. सिस्टर क्रोमॅटिड्स म्हणजे अर्धगुणसूत्र जोडीसहित. सर्व गुणसूत्रे पेशीच्या विषुवृत्तीय प्रतलाला समांतर अवस्थेत संरचित होतात आणि दोन्ही ताराकेंद्र आणि प्रत्येक गुणसूत्राचा गुणसूत्र बिंदू या दरम्यान विशिष्ट अशा लवचिक प्रथिनांचे धागे म्हणजे स्पिंडल फायबर्स तयार होतात. त्यानंतर सी स्टेप आहे ॲनाफेज, पश्चावस्था. या फेजमध्ये किंवा स्टेपमध्ये इन ॲनाफेज centromeres split and thereby sister chromatids of each chromosome separate and they are pulled apart in opposite directions with the help of spindle fibers. Separated sister chromatids are called as daughter chromosomes. Chromosomes being pulled appear like bunch of bananas. In this way, each set of chromosomes reach at two opposite poles of the cell. ॲनाफेज म्हणजे पश्चावस्था या फेजमध्ये या धाग्यांच्या मदतीने गुणसूत्र बिंदूंचं डिव्हिजन होऊन म्हणजे विभाजन होऊन त्यांचं अर्धगुणसूत्र जोडी वेगळी होऊन विरुद्ध दिशेला ओढली जाते. डॉटर क्रोमोझोम्स ज्याला आपण म्हणतो म्हणजे वेगळ्या झालेल्या अर्धगुणसूत्रांना डॉटर क्रोमोझोम्स म्हणतात. यावेळी ही ओढली जाणारी गुणसूत्र केळीच्या घडासारखी दिसतात आणि अशा तऱ्हेने गुणसूत्रांचे 2-2 संच पेशीच्या 2 टोकांना पोहोचवले जातात. आणि यानंतर याच्यातली चौथी स्टेप आधी आपण डायग्राम बघून घेऊ. क्रोमोझोम ही गुणसूत्र
कशी दिसतात, आपण मराठीत त्याला गुणसूत्र म्हणतो. आणि ती आकृती तुमच्या टेक्स्टबुकमध्ये आहे. त्याला नावं एक म्हणजे सगळ्यात वरतीचं चौकट आहे त्याला म्हणतात पी आर्म, त्यानंतर सेंट्रोमियर, त्यानंतर क्यू आर्म अँड लास्ट इज DNA. त्यानंतर अजून एक बाजूला आकृती दिलेली आहे ती वेगवेगळ्या क्रोमोझोम्सचीच आहे. क्रोमोझोम्स, जेनेटिक मटेरियल डबल कसे होतात 2n चे 4n. त्यानंतर फेज वाईज त्यांनी आकृती दिल्या आहे प्रोफेज, ॲनाफेज, मेटाफेज अँड देन टेलोफेज. या आकृत्या तुमच्या टेक्स्टबुकमध्ये पण आहेत. यातील सगळ्या डायग्राम्स तुम्ही एक डायग्रामसाठी सेपरेट वही लावून त्यामध्ये या सगळ्या डायग्राम्स काढायच्या आहेत. कारण परीक्षेमध्ये आपल्याला ड्रॉ नीट अँड वेल सुटेबल डायग्राम असा प्रश्न नेहमीच असतो. त्यामुळे डायग्रामचा सराव होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर यातली लास्ट फोर्थ टेलोफेज, अंत्यावस्था म्हणतात त्याला. The chromosomes which have reached at opposite poles of the cell now start to decondense, due to which they again become thread-like thin and invisible. Nuclear membrane is formed around each set of chromosomes reach at poles. Thus, two daughter nuclei are formed in a cell. Nucleolus also appears in each daughter nucleus. Spindle fibers completely disappear. या टेलोफेजमध्ये म्हणजे शेवटच्या अवस्थेमध्ये सेलच्या दोन्ही टोकांना पोहोचलेले क्रोमोझोम्स आता अनफोल्ड होत जातात, उलगडत जातात. त्यामुळे ते पुन्हा नाजूक धाग्यांसारखी, थ्रेडसारखी पातळ होऊन दिसेनाशी होतात आणि दोन्ही टोकांना पोहोचलेल्या गुणसूत्रांच्या संचाभोवती केंद्रकाचं आवरण तयार करतात न्यूक्लिअर मेम्ब्रेन. आणि अशा तऱ्हेने आता एका पेशीमध्ये 2 डॉटर न्यूक्लाय तयार झालेल्या दिसतात आणि जन्य केंद्रकांमध्ये न्यूक्लियस किंवा केंद्रकसुद्धा दिसू लागतात. आणि जे काही स्पिंडल फायबर्स असतात त्याला आपण तूर्कतंतू म्हणतो, ते पूर्णपणे नाहीसे होतात. The cytoplasm divides by cytokinesis and 2 new cells are formed which are called as daughter cells. In this process, a notch is formed at the equatorial plane of the cell which deepens gradually and thereby 2 new cells are formed. However, in case of plant cells, instead of the notch, a cell plate is formed exactly along midline of the cell and thus cytokinesis is completed. सायटोकिनेसिस म्हणजे परिकल विभाजन मराठीमध्ये म्हणतो. त्याची डायग्राम पण बाजूला दिसते विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे या 4 अवस्थांमधून आधी कार्योकिनेसिस आणि नंतर सायटोकिनेसिस सुरू होतं. अशा 2 टप्प्यांपासून सुरुवात होत जाते त्याची. आणि या सायटोकिनेसिस या पेशीद्रव्याचं विभाजन होऊन 2 नवीन सेल्स तयार होतात, त्यांना आपण डॉटर सेल म्हणतो. आणि या प्रक्रियेत पेशीच्या विषुववृत्तीय प्रतलाला समांतर एक नॉच म्हणजे खाच तयार होते. ती हळू खोलवर जाते आणि 2 नव्या सेल्स पेशी तयार होतात. वनस्पती पेशींमध्ये मात्र खाच तयार न होता पेशीद्रव्याच्या बरोबर मध्यभागी एक सेल प्लेट म्हणजे पेशी पटल तयार होऊन सायटोकिनेसिस हे विभाजन घडून येतं. आणि डायग्राममध्ये ते तुम्हाला दिसतंय की एकापासून एक मध्ये खाच तयार होऊन 2 सेपरेट सेल्स किंवा 2 सेपरेट पेशी तयार होतात. या स्लाइडमध्ये तुम्ही बघतात की 2 डायग्राम दिसत आहेत. वरची डायग्राम आहे मेयोसिस पार्ट 1 आणि खालची डायग्राम आहे मेयोसिस पार्ट 2. तर पहिली जी डायग्राम आहे, meiosis is completed through 2 stages. Those 2 stages are meiosis 1 and meiosis 2. In meiosis 1, recombination or crossing over occur between homologous chromosomes and thereafter those homologous chromosomes that is not sister chromatids are divided into 2 groups and thus 2 haploid cells are formed. थोडक्यात काय तर हे दोन्ही 2 टप्प्यांमध्ये मेयोसिस कंप्लीट होत जातं. त्याच्यामध्ये पार्ट 1 आणि पार्ट 2 अशा दोन्ही आकृत्या तुमच्यासमोर डायग्राम्स तुमच्यासमोर आहेत. जेनेटिक रिकॉम्बिनेशन होतं आणि त्यामधून परत सजातीय गुणसूत्र 2 संचांमध्ये विभागली जाऊन 2 एकगुणी सेल्स किंवा पेशी तयार झालेल्या आपल्याला तिथे दिसतात. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपलं हे चॅप्टर मी तुम्हाला बरंच मराठीतूनही एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करून समजावून सांगितलं आहे. तुम्हाला ते समजलं असेलच. थँक्यू.